यज्ञेश प्रभू शर्मा त्यांची चित्रपट सृष्टीमध्ये नोंद घ्यावी लागेल. चित्रपट जेव्हा सुरू झाला तेव्हा 21 वर्षाचे होते. चित्रपट पूर्ण झाल्यावर 20 वर्षाचे आहे. त्यामुळे यज्ञेश प्रभू सर म्हणून त्यांचा आपण ते गौरव करूया. पंकज नमस्कार. मला एक पॅशन होतं की फिल्म मेकिंग फिल्म मेकिंग मला एक पॅशनेटेड वर्क होतं. संपूर्ण टीम स्टोरी टीम माझी टीम खूप चांगली वाढली आहे. तर थँक्यू सो मच. शरी आणि पल्लवी यांची ही एक आगळी वेगळी अशी प्रेमकथा आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो की चित्रपट आला की त्याच्यामध्ये प्रेमकथा काही असते. कधीतरी ते उद्ध्वस्त करणारं असतं, कधी सक्सेसफुल होतं, सफल होतं, कधी वळणावळणाचं असतं, कधी आई वडील खूप विरोध करतात, त्यांचा विरोध करून पळून लोकात केलेलं लग्न असतं. पण ही एक आगळी वेगळी कथा यासाठी आहे की हे मातीचं प्रेम आहे. आपल्या स्वार्थापलीकडे जाऊन काहीतरी कुटुंबासाठी आणि गावासाठी प्रेमाचा बलिदान का प्रेमाचं सफल संपूर्ण अशी कहाणी आहे हे पाहायला आपल्याला हा चित्रपट पाहायला पाहिजे. या चित्रपटाची आगळी वेगळी कथा आणि दिग्दर्शन केलेलं आहे की सुचिता शब्दीने, त्याला मी आमंत्रित करते. 25 वर्षांचा या इंडस्ट्रीमधला तगडा अनुभव त्यांच्याकडे आहे. तांदळा सदरक्षण आयुक्त नंतर मास्तर की मास्तर राणी गोष्ट एका राणीची असे दर्जेदार चित्रपट अनेक मालिका या त्यांच्या खात्यामध्ये जमा आहे. आता या चित्रपटाची कथा दिग्दर्शन आणि त्याच्याही पलीकडे जाऊन एक कोरिओग्राफी म्हणून पण त्यांचे नवीन कोरिओग्राफर म्हणून त्यांचे वेगळी ओळख या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुचिता नमस्कार. मी सुचिता शब्दीर. मी जास्त वेळ घेणार नाही आहे तुमचा, पण मी सगळ्यांना थोडंसं चित्रपटाबद्दल सांगेन. पण त्याही आधी मला पंकजबद्दल सांगायचं आहे की मी अनेक चित्रपट केले, बऱ्याच प्रोड्युसरांना 25 वर्षामध्ये भेटली. पण जेव्हा गेल्या वर्षी माझ्याकडे पंकज आला आणि मला म्हणाला की मला एक चित्रपट करायचा आहे आणि तो मराठी चित्रपट करायचा आहे, तर नुकताच एक सुपरहिट चित्रपट येऊन गेला होता प्रेमकथेचा, मी नाव नाही घेणार. पण त्याचबरोबर मला असं वाटलं की नाही म्हणजे ह्यालाही एक प्रेमकथा करायची आहे, इतर सगळ्या चित्रपटांबरोबर करायचं आहे. पण जेव्हा तो माझ्याकडे आला तेव्हा त्याचे विचार, त्याचे संस्कार बघून मला खूप बरं वाटलं की इतर चित्रपटांमध्ये नुसती प्रिय असली प्रेमिका आणि ते सगळं त्यांच्या मागे जाणं आणि चुकीच्या रस्त्यात जाणं असं असतं. पण काय झालं कळेना, यासारखा चित्रपट बनवताना एक निस्वार्थ प्रेमाची कहाणी सांगून जातो की प्रेमामध्ये निस्वार्थपणा असावा, प्रेम हे सगळ्यांवर असावं. सर्वप्रथम आई वडिलांवर, ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आपल्यामध्ये ती स्वप्न बघितली, आणि त्यानंतर समाजासाठी, आणि तिसरा नंबर येतो तो प्रेयसीसाठी. तर हा एक संदेश त्याला द्यावासा वाटला आणि म्हणून मी ही कथा त्याच्यासाठी लिहिली आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की काय झालं कळणार, हे नाव जे आहे हे दोन पद्धतीचं नाव आहे. म्हणजे त्याला एक छोटीशी एक तुम्ही बघायला तर थोडं नाही, हे कॉमेडी चित्रपट पण आहे, मुलांसाठी तरुण तरुणांसाठी पण आहे, त्याला एक दुःखाची छोटीशी किनार पण आहे. त्यामुळे काय झालं कळणार हे दुअर्थी नाव आहे. या नावासाठी मी श्रेय देईन ते म्हणजे शौनक शिरोळे हे आपले लिरिक्स रायटर पण आहेत, त्यांचं एक गाणं होतं की त्यांनी मला एक गाणं ऐकवलं आणि मला ते नाव इतकं आवडलं की त्याचं फक्त टायटल मी घेतलं आणि शबीर पुनावला यांनी सांगितलं हेच टायटल घेऊ. कारण ह्याच्यामध्ये माझ्या चित्रपटाची किंवा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा कळेल की या नावामध्ये फक्त अख्ख्या चित्रपटाची कहाणी आहे. फक्त हे एक नाव आणि पूर्ण चित्रपटाची कहाणी ही आली. त्याचं क्रेडिट मी शौनक आणि शबीरला देईन. आणि बाकी मला हे सांगायचं वाटतं की म्युझिकबद्दल म्हणाल तर आज म्युझिक लॉन्च आहे, तर मी नक्कीच सांगेन की पंकज हा माझा मित्र होता. पण जेव्हा म्युझिकसाठी आम्ही म्हटलं की प्रेम कहाणी म्हटल्यानंतर हा म्हणाला की मला प्रेम कहाणी पंकज पडगाव त्याची गाणी आवडली, लगेच हो म्हणाला. पण त्याहूनही वेगळं जेव्हा आयटम सॉन्ग करायचा होता तेव्हा जे म्हणतात ना की 100 नंबरी सोनं जी त्याला न्याय मिळाला
हेही फक्त प्रणवने दिलेलं आहे आणि मी त्याच्याबद्दल त्याचे आभार मानते. तुम्ही बघायला थोड्या वेळात एक आयटम आहे, हा वेगळा आयटम पंकज प्रणवच्या मनावरचा एका आल्बममध्ये तर जॉईन झालेला आहे आणि तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. तुमच्या शुभेच्छा आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असते. क्रमाने पुढे जातो आणि त्याचं उत्कृष्ट संकलन केलेले आहे राजेश राव यांनी, त्यांना मी आमंत्रित करते. राजेश राव सगळ्यांना ऑल द बेस्ट. एडिटर हा नेहमी मी कमी असतोच, पण त्याचं काम खूप उत्कृष्ट आहे आणि मला आनंद आहे की तो आमच्या चित्रपटाचा एडिटर. थँक्यू. काय झालं कळलं असं सगळ्या चित्रपटातल्या आमच्या कलाकारांना म्हणायला लावणारे संवाद लेखक राहुल मोरे यांना मी आमंत्रित करते. नमस्कार, मी राहुल मोरे. खरं तर संवाद लेखनाची एक जबाबदारीच मी पार पाडली आहे. जबाबदारी यासाठी म्हणेन कारण ही कथा इतकी स्ट्रॉंग आणि ती दमदार आहे, त्याला जबाबदारीनेच संवाद लेखन करण्याची गरज होती. मला वाटतं ते आमच्या मॅडम आहे त्यांना आवडलेलं आहे. काय झालं कळलं नाही याच्या निमित्तानं मी ठामपणे सांगू शकतो की आता जी तरुण पिढी आहे जी प्रेमाचा वेगळा अर्थ लावते, तर ही फिल्म त्यांना नक्कीच योग्य मार्ग दाखवेल आणि ही फिल्म सर्वांना आवडेल अशी आशा बाळगतो. थँक्यू. धन्यवाद. आता सुचिता मॅम म्हणाल्या की 100 नंबरी सोनं आणि आमचा या कार्यक्रमाचा जो हिरो आहे आमचा संगीतकार पंकज पडवण यांना मी सांगते. इंडस्ट्रीत येऊन फक्त 12 वर्ष झालेली आहेत, यामध्ये 26 चित्रपट घेऊन 500 अधिक गाणी देणारा यंगेस्ट संगीतकार आम्हाला त्याचा खरोखर खूप कौतुक आहे. नमस्कार, मी पंकज पाटील. खरं म्हणजे या सिनेमासाठी पंकजसाठी पंकज राहू लागला असं झालं आहे. खूप यंग प्रोड्युसर आहे आणि सुचिता मॅडमसोबत माझं खूप असं खूप सिरियलसाठी खूप भेटलो आणि प्रोजेक्टसोबत केलं आणि ही पहिली फिल्म त्याच्यासोबत मला करायला मिळाली, त्याचं एक आनंद तर आहेच. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण मातीतला सिनेमा करतो, ही फिल्म पूर्णतः मातीतलं आहे, संगीतही मातीतलं आहे, तर मातीतल्या सिनेमाकडे खूप यायला लागलं आहे. पिक्चरमध्ये विशिष्ट प्रकारचं एक जॉनर सुरू झालं आहे, पण हा सिनेमा खूप प्रामाणिकपणे हाताळलेला आहे. तुम्ही तुमचं बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की सगळ्या ह्या गोष्टी वास्तववर की प्रामाणिकपणे मॅडमनी मांडलेल्या आहेत आणि संगीत करताना मी पण खूप विचार ठेवला आणि भली मोठी गीतकार आणि गायकांची खूप सोबत आहे. आता एक एक लोक एकत्र म्हणून मला म्हणतात. थँक्यू. यानंतर मी पार्श्वगायिका सायली पंकज यांना आमंत्रित करते. श्रीनिवास फळे यांची पक्के शिष्य आणि सांगायला मला खूप आनंद होतो, त्यामुळे इंडस्ट्रीमध्ये सुद्धा ती अशी डॉक्टर पाय उभी आहे. नमस्कार, मला या चित्रपटाची चित्रपटासाठी गायची संधी मिळाली याबद्दल मला खूप छान वाटलं. खूप सुंदर दोन गाणी मी गायली, दोन्ही ड्युएट सॉंग आणि आता काही वेळात आपण ऐकणारच आहोत ती गाणी, तुम्हाला सगळ्यांना ती खूप आवडतील अशी आशा व्यक्त करते. आपला देखील चान्स आता खूप मोठा झालेला आहे वयाने पण आणि गाण्यातल्या उंचीने पण. रोहित राव. नमस्कार. तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. बेसिक माझ्या करिअरची प्लेबॅक सिंगिंगची सुरुवात मी पंकज दादाबरोबर केली होती, सो त्याच्यासाठी गाताना नेहमीच खूप मजा येते आणि हेही गाणं आता तुम्ही ज्यावेळेस ऐकाल त्यावेळेस जसं म्हणाल तसं वाटतं की सो लिटल चॅन्सला जेवढं प्रेम दिलं होतं ते
तेवढंच प्रेम याही गाण्याला आणि आमच्या सगळ्या फिल्मला द्याल सो तशीच अपेक्षा. थँक्यू. सुचिता मॅमचं एक वैशिष्ट्य असं आहे की अनेक नवीन कलाकारांना ज्यांना चित्रपटामध्ये यायचं आणि मालिकांमध्ये यायचं आहे त्यांना पहिल्यांदा कॅमेरा फेस करायला लावलेला आहे आणि असे अनेक कलाकार आज दैदिप्यमान असं यश मिळवत आहेत. तर आज सांगायला मला खूप आनंद होतो पण नवीन सोनम आणि पंकज पडगाव यांना संगीतकार म्हणून आपण जसं उल्लेख करतो तशीच एक असं सोनं असलेली आमची गायिका रुपाली मोघे हिला मी आमंत्रित करते. रुपालींची शास्त्रीय संगीताचं प्युअर शिक्षण घेतलेली आहे. ए आर रहमान यांच्या स्कूलमध्ये तिने वेस्टर्न म्युझिकचंही शिक्षण घेतलेले आहे. आईकडून तिने शास्त्रीय संगीत शिकलेली आहे आणि एका वर्षामध्ये जवळजवळ 15 गाणी गाऊन एक वेगळ्या पद्धतीचा तिने विक्रम केलेला आहे. हप्पी या चित्रपटासाठी तिला जी गौरव पुरस्कारही मिळालेला आहे. रुपाली नमस्कार. मला माझाही पहिला ब्रेक मला पंकज वाजने दिला. सो आय बिलीव्ह या फिल्ममध्ये दोन पंकज आहेत तर माझ्यासाठी डबल लागेल. सो बट आय वुड लाईक टू थँक ईच अँड एव्हरी वन सुप्रिया मॅम आणि आमचे प्रोड्युसर्स की मला या फिल्ममध्ये मध्ये ॲक्च्युली दोन गाणी आहेत. एक आयटम सॉन्ग आहे आणि एक खूप वेगळ्या धाटणीचं गाणं आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खात्री आहे की हा अख्खा ॲल्बम तुम्हाला खूप आवडणार. थँक्यू सो मच. रुपाली असे तुम्ही सगळे पार्श्वकारी इथे उपस्थित होताना संवादातून बोललेलं थोडंसं बरं वाटत. सो जे मी ह्याच्यात सॅड सॉन्ग गायले त्याचं मेल वर्जन आदर्श जींनी गायलं. सो ते मी दोन लाईन्स इथे गायचा प्रयत्न करतो. वैशाली देशमुख आणि मेकअप आमचा अभय मोहिते
त्या दोघांनी इतकी जबाबदारी छान दिलयत केलेली आहे तर तेही आज कौतुकास पात्र आहे. नमस्कार. आतून येत ना, याच्यात चुकलं नाही.
पब्लिक ना इकडे येऊन आतून सगळं बाहेर काढेल तुला आयटमच बघायची आहे ना ही ना ही नाही ही नाही नाही मी तुला दाखवतो ना आयटम सर दाखवतो ठीक आहे तुम्हाला पण बघायचं ना आयटम बघा ना मग आयटम मला सांगा इतकं छान कार्यक्रम आहे तुम्ही मला बोलवलं का रे बोलवणारच तू आता सो फ्रेंड्स शी इज आवर आवर हिरोईन हिरवीन कपडे निळे घातलेत पण हिरवीन मी तुला बोलवणारच होतो इंट्रोडक्शन करणारच होतो इंटरोगेशन करणार होतो बोलवणार होतो काय निवडी कधीच येणार नाही माझ्याकडे काय झालं कळलं करतो मी काय सांगितलं तुम्हाला कळलं का काय झालं काय झालं कळलं ना बघा ना काय झालं कळलं ना मला काय वाटतं यांचा रिप्सॉन्स जरा कमी पडतोय तुमचा रिप्सॉन्स आम्हाला ऐकू येत नाही रोमॅन्टिक मी तुझं काय माझं काय मी काय करू तुला काय मला पण पाहिजे काय असं अच्छा टिप्स मला पण टिप्स पाहिजे असं मी टिप्स बोललोय ना दॅट इज अगं तुला टिप्सची काय गरज आहे तू तर लव करू आमचा लो गुरु हा लो गुरु खूप हाय झालाय आता मी लो गुरु ना हा मग मला पण वाटत ना काय की माझी पण कोणीतरी गर्ल फ्रेंड असावी अच्छा आणि ती अशी समोर यावी आणि तिचा फादर फदर फदर असा उडावा ती पण हेल्मेट असं काढावी आणि तिचं नाक आणि माझं नाक असं ए इडियट ते असं बोलून नाही होत रे मग ते असं फील करावं लागत मला मला पण वाटत ना असं मस्त रात्र असावी असा चंद्र असावा चंद्राची कोर असावी प्रेमात पडलात रे पण ते असं फील करावं लागतं ना रे ते असं बघून तुला जमेल ना मग काय बघायचं बघायचंय तुला अरे बघ ती दाखवतो ना काय अरे गालगुच्छ घेतात किती किती वाटताय किती वाटताय अरे मला मला टिस्टो येतो आणि हाल तो तो पुरी पळतो तूच मला येतात ना वाचव ए ए ए ए कशाला भांडतय ना त्याच्या बरोबर आहे ना त्याची सो फ्रेंड्स शी इज ऑल्सो आवर हिरवी नाही हे पण निळच आहे बट शी इज ऑल्सो हिरवी कशाला उगाच तिकडून कन्फ्युजन वाढवत आहे माझं कन्फ्युजन दॅट इज दॅट कन्फ्युजन मॅम तुम्ही सांभाळा त्याचं याचं कन्फ्युजन वाढत आहे बघते सगळ्यांच्या वतीने तुला फक्त शकाल थँक यू म्हणजे बरं जायचं कोणीतरी बाहेर नाही मग पंधरा करायला असे हे चार गुणी या चित्रपटातील अभिनेते आणि अभिनेत्री त्यांची मी तुम्हाला ओळखून देते स्वप्नील काळे हा मध्यवर्ती शरीराची भूमिका करतोय स्वतः तो सिव्हिल इंजिनियर आहे अनेक नाटक आणि चित्रपटांमधून त्यांनी अभिनय केलेला चित्रपट हा त्याचा पहिलाच आहे दुष्यंत प्रिय तिच्या पदरावर हंसाची जोडी लव नेव्हर डाईज देश आणि डावा मठा अशा अनेक नाटकांमधून त्या आपण पाहिलेले आहे त्याला आणि असा गुणी असा नायक या चित्रपटाला लाभलेला आहे तुला खूप खूप शुभेच्छा त्याच्यानंतर मी या चित्रपटाची नायिका पल्लवी गिरीजा ही पण यंगेस्ट आर्टिस्ट आहे 11वीतून 12वीत आता नुकता प्रवेश घेतलेला आहे जय मल्हार या मालिकेमध्ये तिला आपण पाडलेलं आहे काही भागांमध्ये तर तिचाही हा पहिला वेळा चित्रपट आहे नाही मनपूर्वक शुभेच्छा देते नंतर तो बघण्या जो ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून इंग्रजीचं तोडकं शिक्षण घेऊन आलेला आहे
स्वतः कॉम्प्युटर इंजिनियर असलेला सुयश चंदुर्गे येण्याचं त्यांना सोन घेतलेलं आहे. पण तो कॉम्प्युटर इंजिनियर आहे. सिंधुताई सरपाण नंतर वेड लावी जीवा चौहान अशा अनेक चित्रपटांमधून त्याने काम केलेलं आहे. एकांकिका त्याने खूप गाजवलेली आहे. त्याच्यानंतर एक अजून सुंदर आमची नायिका श्रद्धा सुर्वे ट्रेंड कथक डान्सर आहे. स्वतः ती मॉडेल आहे आणि बीकॉमच्या शेवटच्या वर्षामध्ये ती आता शिकते आहे. तिचा हा पहिला चित्रपट आहे. या चौघांसाठी मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नील गायक. चित्रपटामध्ये शरद जगन्नाथ वाडगे ही भूमिका करतो. गाणी तर तुम्ही आता ऐकलीच, कारण आम्ही मगापासून जे बाईट देत होतो की गाणी अप्रतिम झाली आहेत, अप्रतिम झाली आहेत. आणि फायनली आम्हालाच आतुरता होती की ती पब्लिकपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत कधी पोहोचते. चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर एक गावात राहणारा साधा मुलगा जो शर्या, जो मी जे कॅरेक्टर मी केलं आहे, त्याचं एक साधी फॅमिली, त्याची साधी स्वप्न आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याचा जो प्रवास आहे तो तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळेल. आणि शर्याच्या प्रवासामध्ये हे सगळे कॅरेक्टर्स आहेत. तसेच माझ्या वडिलांचा रोल ज्यांनी केला आहे अरुण काका आणि वंदना ताई, खूप खूप धन्यवाद तुम्हाला दोघांना. तुम्हाला दोघांनी मला खूप चांगलं सांभाळलं. म्हणजे पहिल्याच दिवशी म्हणजे मलाच टेन्शन आलं होतं की माझ्या मला जमणार कसं जमणार याच्यासोबत सीन करताना थोडं नर्वसनेस आला. पण त्या दोघांनी खूप छान सांभाळून घेतलं. आणि सगळ्या कोऍक्टर्सला खूप खूप थँक्यू. सुचेता मॅम थँक्यू, सुरेश देशमाने सर थँक्यू, आणि आमचा यंगेस्ट प्रोड्युसर पंकज गुप्ता थँक्यू व्हेरी मच. पाठीमध्ये एक अगदी मोठी ज्येष्ठ मुली किंवा अनुभवानं श्रेष्ठ असलेली मंडळी आणि त्यांना मी आमंत्रित करते. वंदना वाघमी बोलता बोलता तिने मला असं सांगितलं की माझा हा 50वा चित्रपट आहे. तिने सांगितलं 50 चित्रपट 35 दर्जेदार मालिका आणि अजून मला खूप काम करायचं आहे आणि कामच करायचं आहे असं ती म्हणाली. वंदना वाघमी त्या सगळ्याची अंगेस्ट आहेत आमच्यामध्ये. आज तुला पाहून वंदना ताई वगैरे म्हणवत नाही, त्यामुळे वंदना या सिनेमाबद्दल मला एक सांगावंसं वाटतं. एक 2 मिनिटं वेळ घेतला तुमचा. काही वर्षांपूर्वी दिलीप कुमारचा देवदास सिनेमा आला होता आणि त्याच्यानंतरही अशीच प्रेमकथांची लाट आली होती. खूप सारे सिनेमा फक्त लव्ह स्टोरीज निघत होत्या आणि सगळ्यात शेवटी जसा देवदासचा शेवट झाला तसंच त्याही लव्ह स्टोरीचा शेवट व्हायचा. तेव्हा एक दिग्दर्शक होता ज्याला हे खटकलं, तो म्हणजे वी शांताराम. तर त्यांनी असा विचार केला होता की नाही, हे समाजामध्ये फक्त प्रेम त्याच्याविषयी सुद्धा काही नाही, हा एक खूप चुकीचा समज रूढ होतोय आणि याच्यावर आपण काहीतरी करायला पाहिजे. मग त्यांनी एक काय म्हणू आपण त्याला, त्या काळची पेशा म्हणू होतं, त्या पद्धतीमध्ये एक स्त्री आणि एक पोलीस ऑफिसर यांची दमदार प्रेमकथा पेश केली. त्याचं नाव होतं माणूस. आणि त्या सिनेमानी एक थोडा वेगळा विचार ठेवला. निस्वार्थी प्रेम तर असावंच पण त्याही पलीकडे एक जग आहे. प्रेम म्हणजे सर्वस्व नव्हे, ते आयुष्याचा महत्त्वाचा भाग तो आहे पण ते म्हणजे आयुष्य नव्हे, त्याही पलीकडे काहीतरी गोष्टी आहेत. तर हा एक अतिशय सुंदर आणि उपयुक्त विचार त्या माणसाने त्या सिनेमातून दिला. तर सेम परिस्थिती मला आत्ताच्या काळात वाटते की एका उत्तम गाजलेल्या प्रेमकथेने सुपर डुपर हिट झाला तो सिनेमा आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा फिल्म अशाच यायला लागल्या. तर त्यावेळेला जो वी शांताराम यांनी विचार केला तसाच विचार आमच्या सुचितानी केला आणि तिने ती पण असंच म्हणाली की हो, निस्वार्थी प्रेम हे असावंच पण त्याहीपेक्षा वेगळं काहीतरी ते करावं, त्याची परिणीती खूप चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, दुःखद अंत नको असं तिने ठरवलं. आणि ती त्या शेवटाला एक खूप छान अँगल दिला आणि केवळ या गोष्टीमुळे मला ही तिची स्टोरी आवडली आणि तो सिनेमा झाला आमच्याकडून. आणि असं शक्यतो होत नाही की सुजिताने एखादा प्रोजेक्ट केला आणि त्याच्यात मी नाही. सो तिच्याबरोबर अनेक वर्ष, म्हणजे साधारणतः 15 वर्ष झाली, 15 वर्ष वगैरे झाली आम्ही एकत्र काम करतोय आणि तिच्याकडे काम करणं हा एक खूप सुखद अनुभव असतो. कारण असं की आम्ही अनेक दिग्दर्शकांबरोबर काम करतो पण तिला ना खूप काहीतरी वेगळं हवं असतं आर्टिस्टकडून आणि तिला जे हवं ते मिळाल्याशिवाय ती पुढे जाऊ देत नाही. म्हणजे मला आठवते मी तिच्या सिनेमात नमाजही पडलेला आहे
मी माझ्यावर एपही झालेला आहे छोटा छोटा असे बरेच प्रकार मी करून घेतलेत आणि एक डॉक्टरसाठी जसं प्रिपरेशन कोर्स असतो बघा काही वर्षांनी तसंच मी म्हणेन की आमच्यासारख्या आर्टिस्टसाठी तिचा सिनेमा करणं हा एक प्रिपरेशन कोर्स केल्यासारखं आहे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन मुलं यांचे काही नवीन वेगळे फंडे असतात त्यांच्याबरोबर काम करताना आम्हालाही थोडं तरुण झाल्यासारखं वाटतं हे असं. सो मजा आली सिनेमा करताना. थँक्यू सुजित. आज खऱ्याच खरं म्युझिक लॉन्च आणि आपण ती गाणी पण ऐकली की संगीतामध्ये कटिबद्ध करताना शब्द अधिक महत्त्वाचे प्रेमकथा असेल तर अधिकच उत्कट शब्द लागतात आणि ते आमचे गीतकार माधुरी आशीर्वाडे वलय भोळवण हे लोक प्रसिद्ध येत पण शौनक शिरोळ यांना इथे आमंत्रित करते. मग अशी सुचिता म्हणाला की हे जे टायटल आहे पिक्चरचं नाव जे आहे चित्रपटाचं ते यांनी सुचवलेलं आहे. शौनक सुचिताजी थँक्यू सो मच फॉर दिस अपॉर्च्युनिटी. पहिल्यांदा दुसऱ्या चित्रपटासाठी गाणं लिहितोय. पहिला माझा चित्रपट 2013 रिलीज झाला तर अनुभव मी त्याच्यासाठी गाणी लिहिली होती. दिस इज द सेकंड फिल्म आणि आय एम ग्लॅड दॅट तुम्ही माझ्या गाण्यातून टायटल दिलं सिनेमाला. सो म्हणजे शब्दीर सर थँक्यू सो मच. आणि याच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे का लिरिक्स आहे त्यासाठी काय असू शकतं. So thank you so much for this opportunity and looking forward to this topic. Thank you. Yes, सगळ्या टीमला त्या कलाकारांना आणि प्रत्यक्ष सुचिता मॅमला सुद्धा बांधून होणारे एक माणूस आहे जे आमचे कार्यकारी निर्माते आहे शब्बीर पुनावाला त्यांना. नमस्कार मी शब्बीर पुनावाला. मी पद्धतच्या मागे काम करतो पद्धतच्या मागे फर्स्ट टाइम तर मी जास्त बोलून दिलं कारण करवटचा तिथे शुभेच्छा देतो. थँक्यू. या चित्रपटामध्ये अरुण ननावडे संजय खापरे कल्पना जगताप हेमाली कारेकर रवी फटणकर आणि श्रीकांत कांबळे यांनीही अन्य भूमिका केलेल्या आहेत. यानंतर मी पुन्हा म्युझिक टीमला इथे आमंत्रित करते. पंकज पडगम सायली पंकज रोहित राऊत रूपाली मोघे म्युझिक लॉन्च आहे. तर मी मिस करते आमच्या माधुरीताईंना माधुरी आशीर्वाडे या माझ्या निर्मात्या पण होत्या. पण ज्या वेळेला गेल्या वर्षी आम्हाला हे चित्रपटासाठी गाणं हवं होतं किंवा मला काय झालं कळलं ना हे शौनकडून मला टायटल मिळालं आणि मला गाणं लिहायचं होतं तर मला काही सुचे ना तर मी त्यांना फक्त मेसेज केला की मला गाणी हवी आहेत. तर त्यांनी अमेरिकेला बसून मला ते गाणं म्हणजे अगदी 10व्या मिनिटात त्यांनी गाणं दिलं जे तुम्ही आता बघितलं काय झालं कळलं ना ते माधुरी आशीर्वाडेंचं गाणं आहे आणि 10व्या मिनिटाला त्यांना राष्ट्र पुरस्कार पण मिळालेला आहे त्या पत्रकार पण आहेत आणि मी त्यांना खूप मिस करते. आणि आता आपण म्युझिक लॉन्च करू. अशा बऱ्याच बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा चिलेक्स.